संडे स्पेशल आज मी बनवणार आहे बटाट्याची रस्सा भाजी। रुद्रांशच्या पप्पांना खूप आवडते, दोघे जास्त सुद्धा जेवतात आणि छान वाटते रस्सा भाजी, मला सुद्धा आवडते। 15 दिवसातून आठवड्यातून एकदा तरी मी करते। तर बटाटे सुद्धा बॉईल झालेले आहेत आणि नेहमी बटाटे मोठ्या साईजचे असतील तर असे कापूनच उकडायचं, जेणेकरून आपला टाइम सुद्धा वाचतो, लवकर शिजतात आणि गॅस सुद्धा कमी लागतो। आणि फोडणीमध्ये टाकलेला आहे तेजपान, अद्रक, लसूण आणि कांद्याची पेस्ट मी एकत्रच केली। कांदे जरा जाडसरच असे खलबत्त्यामध्ये कुटले तर भाजीची चव सुद्धा छान वाटते। पण अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा मी एकत्रच केली, तर बारीक केली आणि आलू असे बारीक करून घ्यायचे, थोडे मोठे थोडे बारीक असे करून घ्यायचे आणि सगळे मसाले टाकलेले आहेत। अशा पद्धतीने फोडणी दिली, मसाले सुद्धा छान शिजले, मसाल्याने तेल सोडलं, त्याच्यानंतर बटाटे घातलं मी आणि पाहिजे तेवढं आपण पाणी घालायचं, जेवढं आपल्याला पाहिजे तसं। आणि मस्तपैकी रस्सा उकडला की गॅस बंद करून द्यायचं, कोथिंबीर टाकायचं, तर नुसतं